निवडणुकांमध्ये शिवसेना आणि भाजपा यांची युती झाली नाही तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा पराभव निश्चित होईल असा अंदाज भाजपचे सहयोगी खासदार संजय काकडे यांनी वर्तवलाय. युती झाली नाही तर रावसाहेब दानवे 1.5 लाख मतांनी पडतील असंही त्यांनी म्हटलंय. माझा सर्वे रावसाहेब दानवेंच्या प्रभावामध्ये असं आहे की तिथे शिवसेनेचे बरीच वोटिंग आहे, मतदान आहे. शिवसेनेला मानणारा खूप मोठा वर्ग आहे त्या मतदारसंघात आणि शिवसेना आणि भाजपाची युती असल्या कारणाने रावसाहेब दानवे 4 वेळा निवडून आले. त्यामुळं मला असं वाटतं की युती झाली पाहिजे. युती झाली नाही तर रावसाहेब दानवेंना सगळ्यात मोठा फटका बसेल. रावसाहेब दानवे 1.5 ते 2 लाख मतं दिक्कीने पडतील तिथं. त्यामुळं मला त्या मतदारसंघाचा खूप अभ्यास आहे. माझे खूप तिथं कार्यकर्ते आणि काही माझे मित्र त्या भागात राहिले आहेत. त्यामुळं मी त्या एरियातलं सगळं सर्वे घेऊन आपल्याशी बोलतो आहे. माझी भूमिका अशी असेल की मी इतकं सर्वे तिथं परफेक्ट केलेलं आहे की जर का युती झाली आमची तर रावसाहेब दानवे 1.5 लाख मतं निवडून येतील. पण युती झाली नाही तर रावसाहेब दानवे 1 ते 1.5 लाखाने पडतील. नाही पडले तर मी माझं सर्वे चुकीचं आहे समजून मी ह्यापुढे कधीही राजकीय सर्वे करणार नाही आणि राजकीयांचे विषय मी कधीही काही कोणाशी बोलणार नाही. हो, पण मी राजकीय संदेशसुद्धा घेईन. म्हणजे माझं जर सर्वे चुकला तर खरोखरच आमची युती नव्हतं जर दानवे निवडून आले तर मी त्यांचं स्वागतच करेल. परंतु मी असं समजेल की मला राजकीय परिपक्वता नाही आहे त्यामुळे मी राजकीय संदेश घेईन. पण सांगू शकतो अजून माझं पूर्ण महाराष्ट्रात सर्वे झालेलं नाही आहे. माननीय देवेंद्र फडणवीस मला सर्वे करायला सांगतात, जर त्यांनी सर्वे करायला सांगितलं तर मी करेल. पण मी एवढं सांगू शकतो की भारतीय जनता पक्ष युती झाली तरी नंबर 1चा पक्ष राहील. युती झाली नाही तरी नंबर 1चा पक्ष भारतीय जनता पक्ष राहील. काही स्थानिक मंडळे नेहमीच ताशेर ओढत असतात, हे काही नवीन नाही आहे. परंतु आपणांचा जो काही निर्णय घ्यायचा असेल, समजा हे खूप गंभीर आरोप आहे, ह्याच्यावर काही निर्णय घ्यायचा असेल तर पक्षश्रेष्ठी घेतील, त्यांना काढायचं ठेवायचं हे पक्षांच्या अंतर्गतली बाब आहे, हा माझा विषय नाही आहे. परंतु असे आरोप झाल्यानंतर आपल्यांनी स्वतःहूनच राजीनामा दिलं पाहिजे. याची चौकशी होईपर्यंत आपल्यांनी स्वतःच राजीनामा दिला पाहिजे.